गोकुळ सोबत गोकुल. ही लोकसभेची निवडणूक किती महत्त्वाची आहे हे आपण सर्व जाणता. देशासाठी, देशातील 140 कोटी जनतेसाठी अति महत्त्वाची आहे. आणि म्हणूनच ही निवडणूक आपण सर्वांनी, भारतीय जनता पक्ष आणि महायुतीतील सहयोगी पक्ष यांनी या निवडणुकीकडे अतिशय काळजीपूर्वक पाहणं आणि आपला उमेदवार प्रचंड मतांनी निवडून येऊन मोदींच्या 400 पार खासदारांमध्ये 400 पेक्षा जास्त खासदार निवडून येतील, त्या रत्नागिरी आणि सिंधुदुर्गाचा खासदार असावा यासाठी प्रयत्न असणं आवश्यक आहे. या सभेला उपस्थित असलेले आता तुमच्याशी बोलले सन्माननीय दीपकजी केसरकर शिक्षण मंत्री, सन्माननीय नितेशजी राणे, सन्माननीय राजनजी तेली, सन्माननीय निरंजन डावखरे, सन्माननीय ज्ञानेश्वर म्हात्रेजी आमदार, सन्माननीय संजू परब, स्वतः कोरगावकर, सन्माननीय अशोक दळवी, सन्माननीय काका कुडाळकर, सन्माननीय रमाकांत जाधव, सन्माननीय अनिल केसरकरजी, श्रीमती लोबो मॅडम, सन्माननीय भाजप शिवसेना आणि काँग्रेस RPI मित्र पक्षाचे सर्व मान्यवर पदाधिकारी, पत्रकार मित्र, उपस्थित बंधू भगिनीनो आणि तरुण मित्र, ही निवडणूक अंतिम टप्प्यावर आलेली आहे. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. बांधवांनो, हा जिल्ह्यातील किंवा रत्नागिरी दोन्ही जिल्ह्यातील निवडणूक एवढी महत्त्वाची आहे की विरोधी पक्षाचे बहुतेक नेते मंडळीकडे येऊन जात. काली आले, परवाई आले आणि जे बोलतात त्यामध्ये आता मी सांगणार आहे, मोदी साहेबांनी 10 वर्षात काय केलं, मी या कोकणात गेल्या 34 वर्षात लोकांना काय दिलं हे मी सांगणार. पण या लोकांनी 2.5 वर्ष महाराष्ट्रात सत्ता होती, त्या 2.5 वर्षात महाराष्ट्राच्या जनतेला, शेतकरी असो, कामगार असो, विद्यार्थी असो, कोणत्या क्षेत्रात पायाभूत सुविधा असो, उद्योगधंदे असो, काय दिलं महाराष्ट्राला जनतेला? 2 हाताला काम दिलं, तरुण तरुणींच्या हाताला नाही. चला, कोकण, सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यात शिवसेनेचा उमेदवार उद्धव ठाकरेचा लढतोय. जेवढे लोक आले या पक्षाचे, 10 वर्षात त्यांनी नळपाणी योजना गावाला दिली, हे धरण पूर्ण केलं, हा रस्ता दिला, ब्रिज दिलं, एखादी बालवाडी काढली, एखादी शाळा काढली, एखादं कॉलेज काढलं, सांगितलं आणि केलं नाही. काही न करता फक्त शिव्या द्यायला, अपशब्द बोलायला इकडे आले. पोलिसांनी किती दखल घेतली मला माहित नाही, मी दखल घेतलेली आहे. लोकशाहीमध्ये प्रचारामध्ये काय बोलावं याला काही संकेत आहे, संकेत आहे. मला दोघांची भाषणं माझ्या जवळ आहे, दोघांची. या भाषणामध्ये आडवा आला तर गाडून टाकी, ऑफेन्स नाहीये, ऑफेन्स नाहीये, गुन्हा नाहीये. काय काय शब्द, ते चिमुरड, अजून काय बोलायची अक्कल नाही, काय बोलायचं. त्याने जे जे काय बोललं मला विचारायचं आहे. खोके वगैरे जे काय बोलतोस ना, काय तुझे वडील करतात रे? उद्धव ठाकरे कुठली नोकरी करतात, कोणता व्यवसाय करतात, घर कसं चालवतात, गाड्या कुठून घेतात रे बाळा?
कुठून घेतात? दुसऱ्यांना गुंड म्हणतो, अत्याचार कर महिलांवर करतो असं म्हणतात, करतात म्हणे. अरे नाव सांग, नाही तर मी सांगतो. अरे दिशा सालियन या मुलीवर अत्याचार करून तिला वरच्या माळ्यावर खाली टाकणाऱ्यापैकी तू एक आहे ना. तू होता ना त्याच्यात अत्याचार करू. सुशांतला हत्या केली घरात जाऊन, त्याच्या नोकराच्या समोर नोकर घरात होते, फोटो काढले आहेत, सगळे पुरावे आहेत. अरे हत्या करणारे तुम्ही, करायला लावणारे तुम्ही. एवढ्या वर्षात ती अमरावतीची चव्हाण, त्याही मुलीवर अत्याचार. दिशा सालियनवर अत्याचार. किती अत्याचार. संध्याकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत काय करतोस तू खारला? काय करतो? बांधवनं बोलण्यासारखं बरंच आहे. माझ्या एवढं मातोश्रीच्या आतलं आणि बाहेरचं दुसऱ्या कोणाला माहित नाही. पण आज निवडणूक जवळ आली आहे, माझ्याकडे फक्त आता 25 मिनिटं आहे. अत्याचारी हे अद्याप रमेश मोरे, शिवसेनेचा नेता, साहेबांचा सेवक बाळासाहेबांचा, जाधव यांची हत्या का झाली, कोणी केली, अद्याप आलं नाही. आता येईल आमची सत्ता. हत्या करायला लावणं आणि करणं एकमेव धंदा. अरे पेट्या त्या कुठे जातात माहित नाही मातोश्री. काम धंदा नाही. मर्चेडीज येते कशी हो? सामन्यातून किती पैसे मिळतात? आणि दुसऱ्यांना खोके, दुसऱ्यांची घरं, दुसऱ्यांनी काय केलं ते दिसतं. एक घराचं मातोश्री 2 कसं झालं ते चालतं. अरे लोकांना काय दिलं सांगा तुम्ही. आम्ही शिवसैनिक होतो, मी 39 वर्ष होतो, नगरसेवक, BST चेअरमन, आमदार, अरे मुख्यमंत्री पर्यंत आम्ही लोकांना शिवसेना लोकहित कशी करते त्यावेळेस दाखवलं. साहेबांच्या काळात तू कुठे होता रे शंभरा? कुठे होता? शिवसेना जेव्हा वाढत होती आम्ही वाढवत होतो. कोणी शिवसेनेकडे वाकड्या नजरेने पाहिलं तर आम्ही त्याचा बंदोबस्त करत होतो. कधी घराच्या बाहेर पडला का मातोश्रीच्या? आणि इकडे सिंधुदुर्गात एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी, काय हरकत नाही रे. पोलीस प्रोटेक्शन घेऊन आमची सत्ता आहे. आमचे होम मिनिस्टर बदनाम होऊ नये म्हणा आम्ही थांब. तू कसल्या गोष्टी गाडा बिड्याचे करतो? अरे माशी मारायची चेहरा बसली तर ती मारू शकत नाही. स्वतः काय केलं रे? कर्तृत्व सांग. उद्धव ठाकरेने कर्तृत्व सांग. एक तरी कर्तृत्व शून्य माणूस आहे. ना मातोश्रीत, ना बाहेर, ना कामात, कशात काही कर्तृत्व ना. माणसं दुसऱ्याचं मदत घेतल्याशिवाय काही करू शकत. हुशार क्या मारू बाणीने बंधू भगिनीनु. मी हा विषय नंतर बोलेन, पण मला माननीय मोदी साहेबांनी आणि मी राज्यात केलेल्या कामाचा काही उल्लेख करतो. मोदी साहेबांनी 2014 साली सत्तेवर आले, पंतप्रधान झाले, 303 खासदार घेऊन निवडून आले. 303. जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये भारत त्यावेळेला 11 नंबरवर होता. 11. माननीय मोदी साहेबांनी गेले 10 वर्षांमध्ये भारताला जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये 5व्या क्रमांकावर आणला. 5व्या क्रमांक. ते कळणार नाही कसं वाढतं. एक वाक्य त्याचं आहे, मी सांगतो वेळेत. मोदी साहेब म्हणाले मी 10 वर्षात 5व्या क्रमांकावर आणलं असलं तरी 2030 साली भारताला मी 3ऱ्या अमेरिका, चायना आणि भारत एवढी मी प्रगती करेन, विकसित भारत बनवेन, आत्मनिर्भर भारत बनवेन. हे मोदी साहेबांनी करून दिले. कोरोना आला, जगात आला, अनेक देशात लाखो लोक गेले हो, भारतात हे गेले. मोदी साहेब गप्प नाही बसले, हात चोळता. जसं कोरोनामध्ये
हात सोडत मातोश्रीमध्ये होता 2.5 वर्ष 2 दिवस फक्त मंत्राला त्याला 2 दिवस. कोरोनामध्ये मोदी साहेबांनी ज्यांना कोरोना झालाय त्यांना लस टोचावी, ती लस निर्माण करण्याचं काम मोदी साहेबांनी देशातच केलं. देशात जगात 220 कोटी लोकांना लसीकरण केलं. वॅक्सिन सुरू केलं बनवायला पुण्यामध्ये. आपल्या लोकांना वॅक्सिन प्रत्येक राज्याला वाटले. बांधव महाराष्ट्राला पण वाटले असताना महाराष्ट्रात मोदींची औषधं आली, त्याचं टेंडर काढलं उद्धव ठाकरेंनी. टेंडर काढलंच नाही. लोकांना नुसते प्राण वाचवण्यासाठी मदत नाही. यांनी काय केलं, टेंडर मध्ये 15% टेंडर घेण्यासाठी आम्हाला 15% दे, नाही तुला देणार. अनेक लोक पळून गेले. मोदी साहेब प्राण वाचवण्यासाठी लसीकरण वॅक्सिन निर्माण केलं, तर यांनी 15% खाल्ले. याला उद्धव ठाकरे म्हणतात. आणि चिरंजीव आदित्य पैसे मोजाय. यांनी बोलूच नाही कोणाबद्दल. आमदार खोके दिले गेले. अरे तुला खोके देत होते म्हणून तुझी जो उदरनिर्वाह होत होता म्हणून दुसरा बंगला बांधलास. साहेबांनी हे केलं नाही. सैनिकांना, आमदारांना, खासदारांना, मंत्र्यांना सांगितलं नाही तुम्ही औषधात पैसे खा, तुम्ही काम रस्ते पाणी वीज काम चालले त्या ठेकेत पैसे खा. साहेब कधी नाही म्हणायचे. हे आणि चालू केलं. याचा आमदार खासदार इथला खासदार किती किस्से सांगू, किती गोष्टी सांगू. खासदार सांग रे तुझा जाऊ देतो आदित्य ठाकरे उद्धव ठाकरे. तू 10 वर्षात या मतदारसंघात या जनतेसाठी सिंधुदुर्ग जनते काय दिलं रे? रस्ते किती, पाणी किती, वीज किती, चौपदरी रस्ता काय संबंध आहे, एअरपोर्ट काय संबंध आहे? हा काल म्हणतो एअरपोर्ट मीच केला. कसा रे बाबा? कोणाच्या घरात मूल जन्माला म्हणतो आपलंच नाव सांगायला लागतो. कसं काय चालेल? त्या वेळेला प्रफुल्ल पटेल मंत्री होते केंद्रात, मी राज्यात महसूल मंत्री होतो. मी प्रफुल्ल पटेल एक दिवशी फोन केला, साहेब बोले तुमच्याशी काम आहे या ना. ते म्हणाले नाही साहेब तुमच्याकडे माझं गोंदियाचं काम आहे. त्यांचं जिल्ह्याचं नाव गोंदिया. आले मला साहेब एक गोंदियात महसूलचं काम आहे. मी करून देतो. पण प्रफुल्ल भाई एक माझं काम काय, माझ्या जिल्ह्याला विमानतळ पाहिजे, डोमेस्टिक विमानतळ दिला म्हणे 1 महिन्यात देतो. आणि खरंच 1 महिन्यात दिलं. मी कलेक्टरना जागा संपादित करायला सांगितली एअरपोर्टचं. कलेक्टरनी प्रांतांना काम दिलं जागा संपादित करायची. हा खासदार 15 लोकांना घेऊन गेला. 15 लोकांना कुठे? विमानतळाच्या जागेच्या इकडे. आणि काय जागा संपादित करायची नाही, विरोध. मी तेव्हा कोकणात जो घरी होतो कणक मला कोणीतरी सांगितलं असं. मला चला जाऊन येऊ. मी गेलो एअरपोर्टवर. पोलिसांना बोललो काय पाहताय? कायदेशीर जागा संपादित करायची आहे, हा बेकायदेशीर आंदोलन करतोय, गाडीत गेला घेऊन जा. हा विरोध. बांधवांना मी विमानतळ पूर्ण केला. आणि नेमका आयत्या वेळेवर नागोबा उद्घाटनाच्या वेळेला हा मुख्यमंत्री झाला उद्धव ठाकरे. आणि मी ज्या उद्घाटनाला गेलो तिथे स्टेजवर चढलो तर हा बिनकामी खासदार माईक घेऊन स्वागत करायला. नारायण राणे महसूल मंत्री आहेत त्यांचं स्वागत. अरे बोला इकडे उद्धव बसला होता, हा इकडे माईक घेऊन, मी मध्ये होतो. उद्धवजी हा माणूस खासदार तुमचा ना, हा प्रत्येक विकास कामात पैसे खातो. या एअरपोर्टला विरोध यांनीच केला तोंडावर मुख्यमंत्र्याच्या सांग. हा बोललो 10%, 15%. असा माणूस आज या निवडणुकीत उभा आणि काय म्हणे त्याच्या प्रचाराला ठकसेनेच येत आहे सगळे.
आम्ही हे केलं ते केलं. बांधवून या कोकणात जैतापूरचा प्रकल्प येत होता, त्याला विरोध. नाणारचा प्रकल्प येणार होता 3.25 लाख करोडचा, त्याला विरोध आंदोलन. का हो? आमच्या दीपक केसरकरनी काल परवा एक लिस्ट वाचून दाखव. किती आपल्या देशात, नाही मला वाटतं राज ठाकरेंनी वाचून, राज ठाकरे, आपल्या देशात नाणार सारखे प्रकल्प 10 ते 12 चालू आहेत. आणि हे म्हणतात असं होईल तसं होईल, पर्यावरणात परिणाम होईल, लोक मत काही थांब. बांधून तुम्हाला एक उदाहरण सांगतो. विधानसभेत चर्चेला जैतापूरचा विरोध झाला. 38 कोळशापासून वीज बनवणारे, वीज निर्माण करे उत्पादक कंपन्या उद्धव ठाकरेला भेटले. काय विषय? विषय काय? ते उद्धवना सांगतात जैतापूर चालू करू नका, जैतापूरची वीज आमच्यापेक्षा स्वस्त निर्माण होईल आणि आमची वीज कोण घेणार नाही, 38 कारखाने बंद होईल. उद्धव बोलला मग आमचं काय? एक रक्कम ठरली 50 कोटी. आता काय? ते 5 कोटी ॲडव्हान्स आणि जैतापूर आंदोलन चालू आहे. या कोकणात जेवढी आंदोलन शिवसेनेने केली पैशासाठी, हायवेसाठी. सिंधुदुर्गात मी त्यांना सांगितलं जे जर कोण रस्त्यावर याल अडवेल ना, मी रस्त्याच्या बाहेर जायला देणार नाही. इथला रस्ता पूर्ण झाला पण रत्नागिरीचा अडवला. ठेकेदाराला सांगतो 10 कोटी दे. हा कोण आहे? कोण आहे? आणि काय भाषणात सांगतो उद्धव ठाकरे, अरे मी विनायक राऊत इथे पाठवल्यामुळे इथे हत्या कमी झाल्या. कोण आहे याला? कशा कोण हत्या होत होत्या, कोणाच्या झाल्या, तुझं काय झालं का? आणि हा कोण आहे? कोण विचारतं त्याला? बांधवानं कोकणाचा विकास थांबवला त्याने. आज लाखोनी मुलं कोकणातली वेगवेगळे शिक्षण घेतलेली, टर्नर, फिटर, वेल्डर, हेल्पर जैतापूरला लागली असती, नाणारला लागली असती, पण त्याला विरोध. आणि म्हणून आज थोडी बेकारी आहे. मी आमदार झाल्यापासून आपण सगळी धरणं लाईनीत चालू केली. मी जो आलो त्या 3.5% सिंचन समजा आमच्या जिल्ह्याची होती 3.5% आणि महाराष्ट्राची 17%. 17%. मी बोललो नाही, महाराष्ट्राची सरासरी आपण गाठूया. सगळी धरणं सुरू झाली. आता एखाद्या वर्षात आपण 17च्या पुढे जाऊ. सिंधुदुर्ग जिल्हा टँकर मुक्त जिल्हा झाला. पाण्यासाठी वन भटकावं लागत नव्हतं. 90 साली मी आलो ना, 5-5 किलोमीटर कळशी पाण्यासाठी आमच्या आया बहिणीला जावं लागत. रस्ते नव्हते, वाड्यावर रस्ते नव्हते. कधी बाई रात्रीची आणली तर रिक्षा जात नव्हता. आता सांगा मला कुठलं गाव आहे? रस्ते, पाणी, वीज, शाळा किंवा शाळेत पुरेसे शिक्षक, ब्रिज म्हणा, साकव म्हणा. आज कसली आहे तक्रार? मी पूर्ण केलं. विमानतळ आणला. या मोफाच्या बाजूला दोडा मार्ग तालुका आहे, तिथे इंडस्ट्री आणतोय. 500 कारखाने आपण आणतोय. हॉस्पिटलमध्ये लागणारे सगळे मशीन बनवण्याचा कारखाना एक नाही 500 कारखाने येत आहेत. 1400 एकर जमीन आहे तिथे. फूड प्रोसेसिंगचे कारखाने येत आहेत. आंबा, काजू, नारळ, सुपारी वगैरे फळं आपल्याकडे आहेत. पाऊस पडला काय खराब होणार. आंबा फक्त एक्सपोर्ट होतो, पण फळ प्रकारचे उद्योग व्हावे, बाय प्रोडक्ट बनवावं, मार्केट देशात परदेशात विकावं, एक्सपोर्ट व्हावं, यासाठी प्रशिक्षण वर्ग मी ओरसला चालू केली. मी TC टेक्निकल सेंटर काम चालू झालंय. वर्षभरात पूर्ण होईल आणि तिथे इंजिनिअरिंग आणि फूड प्रोसेसिंगचं ट्रेनिंग मिळेल. केलं का असं?
इथल्या मुलांना शिकतायत, चांगले शिकतायत. मग मुंबई, पुणा नाही तर अजून कुठे जावं लागतं? अरे मुख्यमंत्री होतास का नाही दिलं तिथे 5-10 फॅक्टरी, 100-200 कामगार? काही केलं नाही. फक्त बाता हा असा तो तसा. स्वतःच्या आरशात बघ कसा दिसतो ते. नाव ठेवण्या पलीकडे काय नाही. बांधवने काय भाषणामध्ये हा उद्धव ठाकरेचं पिल्लू काय म्हणतं बघा. 370 कलम काढणे आमचं स्वप्न होतं. तो दिवस आम्ही देखील सारखा, पण भाजपने दिलेले आश्वासन पूर्ण केलं नाही. काय वाक्याचा अर्थ? अरे भाजपने आश्वासन नाही पूर्ती केली 370ची. तुमचं स्वप्न तुम्ही पुरं करायला सत्ता आहे का केंद्रात? यांचे खासदार किती हो? 5. बडाई मारतो मोठमोठ्या मोदी तडीपार. मोदी तडीपार हा उद्धव ठाकरे दिल्लीला जाऊन भाषण करतो. अरे तुझे 5, शरद पवार 3, 8 आणि राहुल गांधी 50, 58, आमचे 303. आज 303, उद्या 400च्या पुढे जाणार. सत्ता आमचीच असणार. महाराष्ट्रातील सत्ता, दिल्ली सत्ता. कशाला भाऊ मोठ्या मोठ्या तडीपार मोदींना आणि सत्तेवर आला तर करणार. तो राहुल गांधी एक जाहीरनामा काढला, माझी कॉपी आहे. काय 1,00,000 रुपये प्रत्येक कुटुंबाला 1,00,000 रुपये देणार. कधी देशील? आता दे ना, अकाउंटवर काढणी दे. इटलीला ठेवलेस ना ते आण आणि दे. वाट कसे देणार? सत्ता आने के बाद देऊंगा. अरे सत्ता तुझी येतच नाही. एक इथे दुकान पाहिलं शेवटी हो. शेवटी त्या दुकानात मी बोललो माझ्या याला बोललं जरा जा रे, तिथे पाटी लावली आहे. पाटी आहे तिथे साखर 3 रुपये किलो आहे. तू जरा 5 किलो घेऊन ये. तो गेला दुकानात, जरा 5 किलो साखर. अहो साखरच नाही. तुला बोर्ड लावलं. अरे बोर्ड साखर नाही म्हणून तर बोर्ड लावलं 3 रुपये किलोचं. तसं हे उद्धव सत्ता नाही, राहुल गांधी सत्ता नाही, ये देंगे वो करेंगे. आयुष्यात सत्ता नाही ना. शरद पवार परवा आमचे मोदी साहेब म्हणाले महाराष्ट्रात येऊ कि ये महाराष्ट्र में एक नेता है, बड़ा नेता, और महाराष्ट्र में आजकल अस्वस्थ है. उनका आत्मा अस्वस्थ हो गया है. नाव नाही घेतलं त्याने. दुसऱ्या दिवशी एक नेता लगेच बोलला आणि पेपरवाल्याने मोदी आणि शरद पवार त्यांचं नाव न घेता पवार. पेपर मस्त आपलं दुकान चालवलं या 1-2 महिन्यात. काय म्हणतात पवार साहेब? हो मी अस्वस्थ आहे शेतकऱ्यांसाठी आणि महागाईसाठी. पवार साहेब वय वर्ष 84. कधीतरी खरं बोलावं. केंद्रात मंत्री किती वर्ष? 10 वर्ष कृषी मंत्री, 2 वर्ष संरक्षण. महाराष्ट्रात 4 वेळा मुख्यमंत्री, 4 वेळा मुख्यमंत्री, 12 वर्ष दिल्लीत मंत्री. मग शेतकऱ्यांचे कृषी मंत्री असून शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले नाहीत तुम्ही? की तुम्ही आज अस्वस्थ झाला मोदी सरकारमध्ये, लोक प्रश्न सोडवत नाही म्हणून, महागाई वाढली म्हणून आज अस्वस्थ झाला. मग 4 वेळा मुख्यमंत्री असताना, केंद्रात मंत्री असताना महागाई कमी करायची माहित नाही? आम्ही काय एका दिवसात महागाई वाढवली का? पेट्रोल डिझेल कसं वाढतं हे बाप बेटे आले त्यांना काय माहीत कळत नाही. ते आपल्या देशावर तर पेट्रोल डिझेल बाहेरून येतं. त्याचे दर कसे वाटतं याला गंध नाही. म्हणे पेट्रोल डिझेल वाढलंय. पवार साहेब म्हणतात महागाई वाढली म्हणून माझा आत्मा अस्वस्थ आहे. तो अस्वस्थपणे जाणारच नाही. सत्ता कधी येणार नाही. सत्ता येईपर्यंत त्यांचा आत्मा शांत होणारच नाही. आता 3 जागा आता आहेत खासदार, आणि आता काय एका मुलीसाठी निवडणूक लढवत आहेत. हे काय? फक्त लोकांना उल्लू बनवतात बांधव. मी या जिल्ह्यात या आतापर्यंत 34 वर्षाची कामं केली.
माझ्या बरोबरीने एक तरी राजकारणी दुसऱ्या पक्षाचा आहे, काँग्रेस, शरद पवार का राष्ट्रवादी, शिवसेना, एक बालवाडी काढली, एक शाळा काढली, एखादा कॉलेज काढलं, एखादं हॉस्पिटल काढलं? सांगा मला काय केलं? मी बघा मेडिकल कॉलेज काढलं, 6.5 बेड्स हॉस्पिटल, 450 डॉक्टर म्हणून बाहेर पडणार, आज 450 विद्यार्थी आहेत. इंजिनिअरिंग कॉलेज कणकवलीला 1600 विद्यार्थी बाहेर पडणार. फळ प्रक्रिया उद्योग ओसरगाव 2 क्लस्टर प्रक्रिया उद्योग करणार. वृद्धाश्रम सांगव्याला, हे वेगवेगळे उपक्रम सरकारचे नाहीत. मी एवढं करू शकतो, पण तुम्ही काहीतरी करा आणि मग बोला. राणेवर बोलायला अधिकार नाही हो, अधिकार. मी वडिलांच्या नावाने माझ्या ट्रस्ट आहे तातो सीताराम राणे ट्रस्ट. कशासाठी आहे? आज नाही, 90 पासून. गंभीर आजारी कोण असेल आणि त्याला मदत पाहिजे असेल, अर्ज केला कणकवलीच्या ऑफिसमध्ये, आम्ही मदत देऊ. बायपाससाठी पण. एखादा मुलगा शिक्षण घेतोय, गरीब आहेत आई वडील, फी भरायला नाही, कॉलेजमध्ये सांगितलं फी भर तरच तुझा रिझल्ट मिळेल, तरच पुढच्या वर्गात जाशील. मग येतात. एक तर मुलाला एवढ्या वर्षात नाही म्हणालो मी. परदेशात वर्षातून एक मुलगा पाठवतो, मुलगा मुलगी कोणी एक. त्यामुळे 1 कोटी जरी खर्च आला तरी एकाला, दुसरा नाही. एक कधी कोणाला दिलंय पाठवलंय हो परदेशात? इथे आमचा आहे, पुढे गेला अमोल, त्या मुलाचं नाव सांगा, आपण परदेशात पाठवलं तर. विशाल ठाकरे. त्यांनी परदेशात जाऊन पण PhD केली. अशा अनेक आहेत. हे मी करू शकतो, तुम्ही नाही केलं. आणि टीका, अरे मोदी साहेबांनी ते एवढी काम केले, 54 योजना. घरात औषधाला पैसे नसतील तर लोकांना, गरिबांना मृत्यूशिवाय दुसरा मार्ग नव्हता. मोदींनी 5 लाख एका कुटुंबाला 5 लाखापर्यंत खर्च देणारी आयुष्यमान भारत योजना आणली हो. महिलांना उज्ज्वला गॅस हे चालू केलं. मुद्रा योजनेतून 20 लाखापर्यंत कर्ज विदाउट गॅरंटी, विदाउट व्याज. तरुणांसाठी MSME तर्फे त्यांना छोटा म्हणजे सूक्ष्म उद्योग 1 कोटी, लघु उद्योग 50 कोटी, मध्यम उद्योग 200 कोटी. उद्योजक बनवा. मशिनरी वगैरे लागेल आम्ही आणून देतो, प्रशिक्षण आम्ही देतो, माल तयार केला मार्केटिंगला आम्ही मदत करतो. एक्सपोर्ट करायचंय, एक्सपोर्टला काय नाही. मोदी साहेब हे माझ्या खात्यातर्फे मी करतो म्हणून सांगतोय. मोदींना वाटतं माझा देश, माझ्या देशाची तरुण तरुणी हे उद्योजक व्हावी, जगाच्या पाठीवर स्पर्धक व्हावी, त्यांचं उत्पन्न वाढलं पाहिजे. अमेरिकेचं दरडोई उत्पन्न 54 लाख असेल, चायनाचं 36 असेल, तर आपण पण ते गाठावं हे मोदींचे प्रयत्न आहेत. आणि काय काय टीका करतो. मी बोलत प्रेस कॉन्फरन्स घेऊन, काय एवढा वेळ नाही. राष्ट्रवादीचं घड्याळ अजित पवारचं हातात बांधलाय, थांबत नाही, पुढे पळत. आता 5 मिनिटं बोला, बळत नाही. 2 पाणी भाषण. आणि पत्रकार पण फारच म्हणजे लाड करता. तो चूक असली तरी चूक नाही. आमच्या कोणाचा एखादा शब्द इकडे तिकडे झाला ना तरी पत्रकाराने मला एक सांगावं, हे आदित्य ठाकरे म्हणतात कुठेतरी, अहो केवढी महागाई आणि GDP तिप्पट वाढला. अरे GDP तिप्पट वाढला चांगलं का वाईट? देशाचं उत्पन्न वाढलं तर GDP वाढतो. हा म्हणतो बघा GDP वाढलं, त्याला एवढं पण माहित नाही.
तरी पेपरवर तसं दिला. और ते बोलले GDP वाढते, दिलं. या भाषणात ना 100 चुका आहेत, 100. माझ्याबरोबर बसा, मी सांगतो. एक वाक्य सरळ नाही, एक वाक्य सांगा बा. जय श्रीराम नारा दिला जात आहे. राम आमचाही आहे. आम्ही रामाचं हाताला काम देखील मानतोय, मागतो नाही. मग तू का नाही दिलंस? मानतो का मागतोय ते वाक्य पुरं करा. का टायपिंग मिस्टेक आहे माहित नाही. पण कोकणचा हायवे हे पूर्ण करू शकले नाही. त्यामुळे भाजपच्या ठेकेदारांना पळून लावायची हीच ती वेळ आहे. त्यासाठी देशातूनही भाजपला पळून लावलं पाहिजे. हायवेचं काम आणि आज जातो भाजपला पळून. काय कशाचं काय वेळ नाही हो. हा मंत्री होता, एन्व्हायरमेंट मिनिस्टर कॅबिनेट महाराष्ट्रात, आणि पत्रकार काय ब्रेकिंग न्यूज, काय हेडलाईन, काय काय सगळ्याचा विचार करेन मी आज नाही. या सगळ्यांचा सिनियर आहे, दोघांचे बाप बेटेचा सिनियर. 15-16 वर्ष असताना शिवसेनेत गेलो. काय आणि म्हणून जे आले प्रचाराला आले, आणि प्रचार ज्याचा करतात त्याचं कर्तृत्व नाही. बांधवानं सत्ता मोदींची येणार. कोणी आंध्रा कोणी माणूस सांगेल की सत्ता या देशात मोदींचीच येणार. राज्यात आमची सत्ता आहे. या विनायक राऊत काय काम करणार हो? एक तर आश्वासन दिली नाही. काय काम करणार? मोदी सरकारमध्ये असेल तोच काम करेल ना. दिल्लीत महाराष्ट्राचं काम, मग इथे मीच आहे, यांचं काय काम नाही. आपल्याला एक विनंती करायची. बांधवांनी जिल्ह्याने मला फार दिली. माझं कार्य जिल्ह्यात जन्म झाला. माझं कार्यक्षेत्र मुंबई लहानपणी. माननीय बाळासाहेब ठाकरेंनी मला 90 साली पाठवलं की जा, तुझे तिकडले कार्यकर्ते सांगतायत की तुला इकडे पाठवा आमदार. हे आहेत बसले तिकडे. मला पाठवलं. आलो 90ला. 28 दिवस या जिल्ह्यातल्या लोकांनी, कणकवली मालवणकरांनी मला 28 दिवस प्रचार केल्यानंतर मला निवडून दिलं. 1 ना 2 ना 5 ना 6 वेळा निवडून. मी आमदाराचा मंत्री, 10-12 खात्याचा मंत्री झालो. मी मुख्यमंत्री झालो. ऑपोजिशन लीडर 6 वर्ष, परत आमदार, परत खासदार आणि केंद्रीय 10 पद लाईनीत. एवढं राजकारणात कोणाला मिळत नाही, मला मिळालं. ही सर्व कोणामुळे? सिंधुदुर्गातल्या माझ्या जनतेमुळे, तुमच्यामुळे मिळाली अशी माझी भावना आहे. तुमचा प्रेम, आशीर्वाद. मी एकदा अनेक वेळा भारावून जाताना कुठे भेटले. देवगडला परवा गेलो. 84 वर्षाचे सद्ग्रस्त समोर आले. दादा अभिनंदन, नमस्कार. तुमचं भाषण ऐकलं मी, आणि काही स्तुती माझी केली ती सोडा, पण नाही, तुमचं छान काम. 84 वर्ष, कुठल्या पक्षाचे माहीत नाही, पण लोकांमध्ये लोक प्रेमही देतात, आशीर्वाद देतात, कौतुकही करतात, प्रेरणाही देतात, मला देतात, निलेश नितीशला पण देतात. आहे माझ्याकडे, विकत घेतलेले. आणि म्हणून लोकांनी ते प्रेम वगैरे दिलं. मी अतिशय चांगलं काम, नाव केलं. कोकणाचं नाव मी दिल्लीपर्यंत नेलं, दिल्लीत केलं. आज कोकणात तिथले मंत्री आहेत, समोर येतात, क्यों राणे जी कैसे है, आपका कोकण कैसे. कोणी तुम्ही गेला तिकडे भेटला तर सांगा मी कोकणातून. हा, राणेजी का मुलुक ना, हे पहिलं बोलतील. ही ओळख मी तुमची केली, हे केली. त्या बाताड्या जाण्याचं काम नाही. घरात बसून नुसतं कॉम्प्युटर ऑपरेट करता येतो का माहित नाही मला. नाही, नुसतंच बसेल आणि सगळे फोटो काढ, मी ऑपरेट करतो. एक गोष्ट सांगतो पत्रकारांसाठी, दोन मिनिटं आहेत. एकदा गेट ऑफ इंडियात एक फोटोग्राफीचं एक्झिबिशन होतं उद्धव ठाकरेंचं.
मी गेलो, मलाही आमंत्रण होतं आणि फोटोग्राफीचं प्रोजेक्शन, फोटो सगळीकडे होते. एक पत्रकार माझे सिनियर, आज इथे नाही, फार सिनियर आहेत, ते तिथे होते. मी त्यांना बाजूला घेतलं, फोटो पाहतो. मी काय रे, हेलिकॉप्टरच्या बाहेर पाय बाहेर काढलाय आणि हे फोटो काढले, तर यापैकी कुठला फोटो रे? साहेब, हे सगळे फोटो आम्ही काढले, त्यांनी एकही नाही काढला. तुम्ही एकट्यात भेटा, मी त्या फोटोग्राफरचं नाव सांगतो. एक काही फोटो नाही ना बाहेर, फक्त असा बाहेर काढ. मी त्यांना सांगितलं माझा फोटो काढा, माझा पाय बाहेर. काय ढोंगी आहे, खोटारडा आहे हो, विकृत माणूस आहे, विकृत. हे पार्लमेंटरी वर्ड आहेत ना, हां, त्याच्या बाहेर नाही मी गेलो. असो, आज शेवटचा दिवस, तुम्हालाही आता नंतर आराम मिळेल. पत्रकार, माझे कार्यकर्ते सगळे, पण थांबू नका. युद्ध आणि निवडणुकीमध्ये विजयी झाल्याशिवाय नजर काढायची नसते. आपल्याला मतदान मिळतंय का, मत टाकलं जातंय का, कमळावर आहे का, हे पहा. रिझल्टच्या वेळेला पहा. विजयी नारायण झाले का आनंदोत्सव तयार करा, चालेल. जसं युद्धातही समोरच्या शस्त्र खाली ठेवल्याशिवाय विजय जाहीर होत नाही. आपणही आपला विजय जाहीर करेपर्यंत आपण थांबायचं, पाहायचं आणि मग आनंद असतो. चला, आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.